स्वागत आहे महाजन सर यूट्यूब चॅनल यामध्ये. मी आज पुन्हा एकदा आपल्यासाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. ही बातमी कोणासाठी आहे? हा व्हिडिओ कोणासाठी आहे आणि हा कोणी पाहिला पाहिजे? तर एकटा 10वी पास विद्यार्थी, एकटा 10वी नापास विद्यार्थी, 11वी पास विद्यार्थी, 12वी नापास विद्यार्थी, डिप्लोमा नापास विद्यार्थी, इंजिनिअरिंग नापास विद्यार्थी या सर्वांनी हा व्हिडिओ पाहणं अत्यंत आवश्यक आहे. कारण आता ITI प्रवेश प्रक्रिया पुन्हा सुरू झालेली आहे. प्रवेश सत्र ऑगस्ट 2024 पुरवणी वेळापत्रक आजच जाहीर झालेले आहे. यासाठी आपण या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चॅनलमधील व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व आपल्या संबंधित सर्व मित्रांना चॅनलची लिंक शेअर करा. या पुरवणी वेळापत्रकाचे वैशिष्ट्य मी आपणास थोडक्यात सांगणार आहे. या ठिकाणी 19 ऑक्टोबर 2024 सकाळी 9 ते 23 ऑक्टोबर 2024 दुपारी 5 पर्यंत आता नव्याने ऑनलाईन अर्ज आपल्याला admission.dvet.gov.in या वेबसाईटवरून भरता येणार आहे. यासाठी आपण महाराष्ट्रात कोणत्याही ITIमध्ये रिक्त असलेल्या जागेवर प्रवेश मिळण्याची आपल्याला दाट शक्यता राहील. 1 वर्षाच्या ट्रेडमध्ये जर आपण ॲडमिशन घेण्यास इच्छुक असाल, तर या ठिकाणी फक्त 10 महिने आपल्याला प्रशिक्षण घ्यावं लागेल. त्याचं कारण असं, की 2 सप्टेंबर पासूनच या प्रशिक्षण कालावधीला सुरुवात झालेला आहे. त्यामुळे फक्त 10 महिने प्रशिक्षण जर आपण घेतलं, तर 10 महिन्याच्या प्रशिक्षणावर आपल्याला 12 ते 15,000 ची नोकरी लगेच मिळू शकते. कारण आपण फक्त 1 वर्षाचा कोर्स पूर्ण करून जॉबची अपेक्षा या ठिकाणी ठेवू शकता. त्यानंतर जे विद्यार्थी 2 वर्षाच्या ट्रेडमध्ये प्रवेश घेऊ इच्छितात, त्यांच्यासाठी देखील हीच बातमी महत्त्वाची ठरते. कारण पहिलं वर्ष त्यांचं 10 महिन्यात पूर्ण होणार आहे आणि दुसऱ्या वर्षासाठी देखील त्यांना चांगला कालावधी मिळेल आणि त्यात त्यांना अभ्यास करायला चांगली संधी मिळेल. त्यासाठी पहिल्या वर्षाचा जर समजा चुकून एखादा विषय तो राहिला, तर तो विषय त्याला दुसऱ्या वर्षाच्या त्याच्या असलेल्या सब्जेक्ट सोबत ते देता येतील आणि दोन्ही वर्षाचे त्यांना परीक्षा देऊन उत्तीर्ण होऊन आपल्याला जॉबची संधी मिळू शकेल. या ठिकाणी सुद्धा 2 वर्षाच्या ट्रेडला 15 ते 20 हजारापर्यंतची नोकरी मिळण्याची शक्यता असते. आता स्पॉट ॲडमिशनची सुविधा कशी आहे आणि कशा पद्धतीची आपल्याला प्रवेश प्रक्रियेत भाग घेता येईल, हे आपण थोडक्यात पाहूया. आता दिनांक 24 ऑक्टोबर 2024 ते 30 ऑक्टोबर 2024 पर्यंत दररोज ही प्रक्रिया प्रत्येक संस्थेत म्हणजेच शासकीय संस्थेत आणि खाजगी संस्थेत देखील ही उपलब्ध राहणार आहे. आवश्यक संस्थेतील रिक्त असलेल्या जागांचा तपशील उमेदवाराने त्याच्या स्वतःच्या लॉगिनमध्ये जाऊन ते पाहायचे आहे आणि त्या ठिकाणी सकाळी त्या संस्थेत जाऊन आपली हजेरी नोंदवायची आहे. हजेरी नोंदवून झाल्यानंतर दुपारी 1 नंतर त्या सर्व हजेरी नोंदवलेल्या विद्यार्थ्यांचे मेरिट लागेल आणि त्या मेरिटनुसार त्या विद्यार्थ्याला ॲडमिशन मिळू शकेल. म्हणजेच दररोज त्या ठिकाणी ॲडमिशन मिळेल आणि जे रिक्त जागा असतील त्या रिक्त जागा लवकरात लवकर तिथं भरल्या जातील. म्हणून या ठिकाणी जे विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांनी ह्या दिलेल्या मुद्द्यांचा जरूर विचार करावा. दिनांक 24 ऑक्टोबर 2024 ते 30 ऑक्टोबर 2024 पर्यंत दररोज या दरम्यान कोणकोणत्या उमेदवारांना भाग घेता येऊ शकतो, त्यांनी समजून घ्यावं. तर पहिले जे उमेदवार आहेत ते आहेत 19 ऑक्टोबर 2024 सकाळी 9 ते 23 ऑक्टोबर 2024 दुपारी 5 पर्यंत जे नव्याने अर्ज करतील आणि अर्ज भरून कन्फर्म करतील, ते सर्व उमेदवार या 24 तारखेला संस्थेमध्ये हजर होऊ शकतात आणि प्रवेश प्रक्रियेत भाग घेऊ शकतात. आता दुसरे उमेदवार जे आहेत ते कोण आहेत? पुरवणी वेळापत्रकाच्या पूर्वी
जे उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज भरून कन्फर्म केलेला आहे व अद्यापपर्यंत कोणत्याही संस्थेत त्यांना प्रवेश मिळालेला नाही, असे सर्व उमेदवार ह्या 24 तारखेच्या सुरू होणाऱ्या प्रवेश प्रक्रियेच्या दिवशी संस्थेत तुम्ही हजर होऊ शकता. आणि तिसऱ्या प्रकारचे उमेदवार आहेत, की जे उमेदवार यापूर्वी अर्ज भरलेले आहेत, परंतु त्यांनी भरलेला अर्ज कन्फर्म केलेला नाही, फी ऑनलाईन पे केलेली नाही, असे सर्व उमेदवार हे 24 तारखेला स्वतः संस्थेत उपस्थित राहून प्रवेश प्रक्रियेत भाग घेऊ शकतील. म्हणून या उमेदवाराने 23 ऑक्टोबर 2024 पर्यंत दुपारी 5 पर्यंत अर्ज कन्फर्म करून घ्यावेत आणि प्रवेश प्रक्रियेचा फायदा घ्यावा. आता ह्या वरील तिन्ही प्रकारच्या उमेदवारांना माझा सल्ला असेल, की सर्वप्रथम त्यांनी 24 ऑक्टोबर 2024 ही तारीख लक्षात ठेवायची आहे. ही तारीख विसरू नये. कारण याच दिवशी जास्तीत जास्त जागा आपल्याला तुमच्या लॉग इन मधून दिसतील आणि त्या जागांच्या संस्थेमध्ये जाऊन आपण स्वतः उपस्थित राहून ऍडमिशन प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे. कारण त्याच दिवशी आपल्या आवडीचा जर ट्रेड मध्ये जर जागा रिक्त असेल, तर त्या जागेचा फायदा आपल्याला उचलता येईल आणि ती शीट आपल्याला मिळू शकेल. म्हणून 24 तारीख सर्वांनी लक्षात ठेवावी. 25 तारखेपासून सुद्धा आपल्याला प्रवेश मिळू शकतो, परंतु 24 तारखेला बऱ्यापैकी जागा भरल्या जातील आणि 25 पासून थोड्या थोड्या जागा कमी होऊन त्या ठिकाणी आपल्याला आवडीचा ट्रेड त्या ठिकाणी मिळू शकणार नाही. त्यामुळे 24 तारीख ही सर्वांनी लक्षात ठेवावी. 24 ऑक्टोबर 2024. त्यामुळे पुढील माहिती आपण वेबसाईटवर घेऊया. आता ॲडमिशनची जी साईट आहे, त्या साईटवर जाऊन आपण admission.dvt.gov.in या साईटवर लॉग इन करायची आहे. या साईटची लिंक मी माझ्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तिथं क्लिक करून तुम्ही या साईटवर जाऊन फॉर्म भरू शकता. फॉर्म भरताना इथं कॅन्डिडेट लॉग इन मध्ये जाऊन आपण फॉर्म भरायचा आहे. न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन मध्ये जाऊन फॉर्म भरायचा आहे. आजच्या घडीला तो फॉर्म ओपन झालेला नाही, कारण टाइम टेबलनुसार तो फॉर्म किती तारखेला ओपन होईल ते आपण या ठिकाणी बघूया. इथं प्रवेशाचे पुरवणी वेळापत्रक हे साईटवर दिलेले आहे. ते डाउनलोड करून घ्यायचे आहे आणि डाउनलोड करून आपण त्या ठिकाणी हे वेळापत्रक पाहून घ्या. या बघा, या ठिकाणी नव्याने ऑनलाईन प्रवेश अर्ज करणे व प्रवेश अर्ज निश्चित करणे या मुद्द्याखाली 19 ऑक्टोबर 2024 सकाळी 9 वाजल्यापासून ही साईट ओपन होईल आणि तुम्हाला नव्याने अर्ज या ठिकाणी करता येतील. आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 23 ऑक्टोबर 2024 सायंकाळी 5 वाजेपर्यंत. म्हणजे जे मी 3 प्रकारचे उमेदवार सांगितले होते, त्यातील हा पहिला उमेदवार असणार आहे, की जो नव्याने अर्ज करणार आहे. आणि या 23 तारखेनंतर जी प्रवेश प्रक्रिया सुरू होईल ती म्हणजे 24 तारखेला. 24 तारीख ते 30 तारीख दररोज ही प्रवेश प्रक्रिया सुरू राहील प्रत्येक संस्थांमध्ये. खाजगी संस्थेमध्ये देखील अशा प्रकारे प्रवेश प्रक्रिया सुरू राहणार आहे. या ठिकाणी खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील संस्थास्तरीय प्रवेश प्रक्रियेसाठी ह्या जागा उपलब्ध असतील. त्यांनी त्या ठिकाणी प्रवेश अर्ज भरून अर्ज कन्फर्म करून घ्यावेत व प्रवेश प्रक्रिया पूर्ण करून घ्याव्यात. ह्या सर्व उमेदवारांना सूचना आहे, की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आपल्याला या ॲडमिशनचा फायदा घ्यायचा आहे आणि अशी सुवर्ण संधी सर्वांना मिळेल असं मी या ठिकाणी आशा करतो. आणि ह्या साईटचा फॉर्म भरण्यासाठी वापर करावा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज करून प्रवेश करून सर्व संस्थेतील जागा पाहून त्या संस्थेत उपस्थित राहावे. धन्यवाद. आपल्याला प्रवेशासाठी खूप खूप शुभेच्छा.